हाय फ्रेंड्स, चला आज आपण सप्तरंग या चॅनलमध्ये मस्त भटकंतीला जाऊया। सध्या आता मस्त पाऊस होऊन गेलेला आहे। हिरवीगार वनश्री जिकडे बघावे तिकडे जणू धरतीने हिरवा शालू नेसलेला आपल्याला दिसतो आणि त्यावर असणारे सुंदर रंगबिरंगी फुले आणि चहूबाजूनी त्याच्या असणारं सभोवती असणारं पाणी, निसर्ग, अक्षरशः आपल्याला वेड लावणारा हा निसर्ग। या दिवसात आपण जर नाही बाहेर पडलो आणि नाही फिरलो तर मग जीवनाची मजा कसली ना। तर आज आपण आता कोकणामध्ये कोल्हापुरातून अगदी जवळ असणारं मस्त छान असं दाजीपूर जंगल आणि राधानगरी डॅम या दिशेनं आंबा घाटातून जाता येते, त्यानंतर फोंडा घाटातून जाता येते। तर ह्या फोंडा घाटातून जेव्हा आपण जातो तेव्हा फोंडा घाटाच्या अलीकडचा जो सगळा एरिया आहे तो टोटल दाजीपूर जंगल म्हणून राखीव आहे आणि त्यामध्ये असणारी झाडी आणि त्यातून दिसणारी सिनरी, दुतर्फा जेव्हा आपण गाडीतून जातो तेव्हा जे दृश्य दिसतं ते आपल्या डोळ्यामध्ये मावत नाही। अगदी इकडे बघू का तिकडे बघू, डोंगर, पाणी, पक्षी, अरे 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 काय काय करावं। आणि हे गाडीतनं आपण जायलाच नको, आपण उतरून मस्तपैकी ह्याची मजा घेत मध्येच पळत जावं, मध्येच चालत जावं, मध्येच झाडांच्या भोवतीनं अवतीभोवतीनं पळावं। असं हे दृश्य बघितलं की इतकं मन असं होतं की बस। आणि घाटातून जाताना तर काय जे सगळे दरी, इकडे एका बाजूला दरी, एका बाजूला डोंगर, एका बाजूला लांब कुठेतरी पाणी दिसत असतं आणि सगळ्या निळाशा राखामध्ये अजूनही पाऊस असल्यामुळे ढगांची जी काय रंगसंगती आणि ढगांचा जो काही सुंदर खेळ चालू असतो तो बघून इतकं मन भावून जातं की बस। खूप खूप सुंदर, प्रसन्न, आल्हाददायक वाटतं। आपल्या मनातल्या चिंता, काळजी, विवंचना सर्व काही आपण क्षणार्धात विसरतो आणि त्या निसर्गामध्ये आपण इतकं मस्त तल्लीन होऊन जातो। इतकं सुंदर आपलं चार्जिंग होतं। अर्थात तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये मनाचं चार्जिंग तुम्ही निसर्गात भटकायला जा म्हटलेलंच आहे, तर त्याचा खराखुरा अनुभव आपल्याला इथे येतो। या दाजीपूर जंगलामध्ये गवे, रेडे आहेत असं त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे। शिवाय बाकी तुम्हाला जे काही प्राणी दिसतील ते दिसतील। इथल्या सेंच्युरीमध्ये आपण सकाळी तुम्ही जर तिथे लवकर पोचलात तर त्यांच्या गाडीने तुम्ही 4 तास 6 तास तुम्हाला हवी तशी भटकंती त्यांच्या गाडीतून करू शकता। ते तुम्हाला आतमध्ये जंगलामध्ये घेऊन जातात आणि तुम्हाला जेवढं काही दाखवणं शक्य आहे तेवढं सगळं त्यांनी दाखवायचा प्रयत्न करतात। पण तुमचं नशीब असेल तर तुम्हाला अगदी सर्वच्या सर्व भरपूर प्राणी दिसतात। अहो इथे तर दाजीपूर फोंडा घाटातून रस्त्यावरून जाताना सुद्धा कधी घोरपडी दिसतात, कधी माकडं दिसतात, कधी पूर्वी तर इतके प्राणी दिसायचे की सगळं जंगलच जणू रस्त्यावर होतं। आणि गवे, रेडे तर ज्यांचं नशीब असतं त्यांना थवेच्या थवे दिसतात, नाही म्हणजे अजिबातच नाही। असा हा सगळा चमत्कारी खेळ चालू असतो। पण निसर्ग जो अप्रतिम आहे तो तर आपल्याला त्याच्याबरोबर अनुभवायला मिळतो। या गव्या रेवड्यावरनं आठवण आली की माझीच एक तुम्हाला परवाची गंमत सांगते की आम्ही गगनबावड्याहून कोल्हापूरला येत होतो। गगनबावड्याहून हॉटेलमधनं टर्न घेऊन बाहेर पडलो, जस्ट एक सेकंद थोडीशी स्लो गाडी केली आणि तेवढ्यात तिथे रोडवर डाव्या बाजूच्या रोडने एकदम अचानक 8 ते 10 गवे, रेडे अगदी असे आमच्या अगदी गाडीच्या शेजारी, माझ्या दाराच्या शेजारी येऊन उभारले आणि तिथे 2-3 मिनटं स्तब्ध आम्हीही थांबलो, तेही थांबले आणि ते इकडं तिकडं बघत मस्तपैकी हलत डुलत त्यांच्याच मस्त मजेमध्ये, चैनीमध्ये होते ते। आणि तिथे विशेष म्हणजे किरकोळ ट्रॅफिक होती तरीसुद्धा अगदी सराईत असल्याप्रमाणे ते सर्व 8-10 गवे, रेडे अगदी मस्तपैकी छानपैकी आमच्या गाडीला ओव्हरटेक करून व्यवस्थित रस्ता क्रॉस करून समोर निघून गेले। त्यामुळं म्हणजे इकडे तुम्ही कुठेही भटकायला जा, नशिबात असलं ना तर तुम्हाला अशी सुद्धा गवे, रेडे दिसतात। आणि त्याच्या पुढे तुम्ही असं जेव्हा निसर्ग बघत आता मी तुम्हाला हा सगळा तुम्हाला दाखवतेच आहे साईडनं, तुम्हाला सगळं मी जे बोलते ते सगळं मी दाखवायचा प्रयत्न केलेलाच आहे। आणि असं करत करत आपण आता जेव्हा पुढे इथे येतो, राधानगरीचं जे बॅकवॉटर आहे, पुढे डॅम आहे, डॅमपासून जे बॅकवॉटर आलेलं आहे त्या बॅकवॉटरच्या रस्त्यावरून आपण इकडून जाताना जातो
आणि डॅमचं दृश्य जे दिसतं ते जरा फार पुढे दिसतं घाटामध्ये. आपण आता अजून त्याच्या खूप इकडे अलीकडे आहोत. तर इथे जे हे बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरचं सीन आणि तिथं असणारी शांतता, तिथला एकदम स्वच्छ आणि सुंदर निसर्ग, एकदम क्लीन आहे, अगदी अनटच निसर्ग तिथं आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याच्यामधला आनंद लुटताना आपल्याला असं वाटतं की अरे कशाला आपल्याला ते स्वित्झर्लंडला जायला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात जाताना महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या इतक्या जवळ इतकी सुंदर सुंदर स्थळं आहेत. आपण त्याला नक्की जरूर भेट द्या आणि त्याची मजा घ्या. आणि आज मी आपला हा जरा नेहमीच्या व्हिडिओच्या प्रकारापेक्षा हा थोडा अलीकडे 1-2 असे हे मी ट्राय केलेले आहेत की आपल्याला अशी भटकंतीला गेल्यानंतर आपण असं बघून लोकांना आपण सांगू शकू का, लोकांना आवडेल का, असा मी हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना ते आवडते का बघा, आवडलं तर सांगा, इकडे व्हिजिट द्या, त्याचा एन्जॉय करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यामध्ये मी बरेच व्हिडिओज आहेत ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. माइंड पॉवर आहेत, 1 मिनिट फंडाज आहेत. त्याच्यामध्ये थोडक्यात काय आहे की मसाजचे आहेत, मुद्रा आहेत, भक्तांबर स्तोत्र आहे, नवकार मंत्र आहे, बीज मंत्र आहे. अशा आपण बऱ्यापैकी सिक्वेन्सनीच सगळं घेतलेलं आहे. त्या सगळ्याचा आपण भरभरून आनंद घ्या आणि माझे व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्याला अजून काही आवडत असेल तर नक्की सांगा, मी ते करायचा प्रयत्न करीन. बाय बाय, सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ जो असाच आगळा वेगळा असेल. बाय बाय.